या एपिसोडमध्ये ऑइल पेस्टलमध्ये फिकट, मध्यम आणि गडद रंगछटा कशा बनवायच्या, त्या बनवलेल्या रंगछटा चित्रात कशा पद्धतीने द्यायच्या हे आपण या एपिसोडमध्ये शिकत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील प्रत्येक विषयाला तुम्हाला रंगकाम करायचं आहे. रंगकाम करण्यासाठी तुमच्या समोर विविध माध्यमं आहेत, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांसाठी सोपं माध्यम असणारं ऑइल पेस्टल, त्याच्या रंगछटा, तिरंग देण्याच्या पद्धती, ह्या सर्व गोष्टी, त्याच्या काही क्लुप्त्या, ट्रिक्स इथे मी आज आपणाशी शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक या नावाने मी एक पुस्तक निर्मिती केलेली आहे. या पुस्तकातील हा एक घटक आहे. तो जर घटक तुम्ही अभ्यासला आणि हा जर व्हिडिओ पाहिला तर नक्की ऑइल पेस्टल मध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे रंगकाम करू शकाल. पुस्तकामध्ये ज्या ठिकाणी हा घटक आहे त्याच्या शेजारी QR कोड दिलेला आहे. तो जर QR कोड आपण स्कॅन केला तर त्या घटकाचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नव्यानच असाल तर हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपल्याकडे ऑइल पेस्टल लागणार आहेत. हे मी ऑइल पेस्टल घेतलेले आहेत. आता इथे आपण ग्रीन कलर घेणार आहोत आणि तो ग्रीन कलर लाईट करण्यासाठी पांढरा आणि डार्क करण्यासाठी काळा रंग घेत आहोत. त्यानंतर हे रंग मिक्स करण्यासाठी आपल्याकडे काही इयरबड, त्यानंतर टिश्यू पेपर, त्यानंतर सुती कपडा आणि हाताचं बोट, या 4 गोष्टी तुम्हाला ते ब्लेंडिंगसाठी उपयोगी येणार आहेत. त्या मी सोबत घेतलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता हा जो हिरवा रंग आहे तो फिकट कसा करायचा आणि तोच गडद कसा करायचा. इथे आपल्याला फिकट रंगछटा, इथे मध्यम रंगछटा आणि इथे गडद रंगछटा बनवायची आहे. याच रंगछटा आपल्याला येथे या क्यूब मध्ये आणि या गोल घनामध्ये द्यायच्या आहे आणि त्याला 3D इफेक्ट कसा मिळवायचा ते आपल्याला इथे शिकायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता सुरुवात करूया. या भागामध्ये मी बरोबर हा ऑइल पेस्टल चालवतोय. या पद्धतीने थोडा हा फिकट चालवायचा आहे, म्हणजेच या ऑइल पेस्टलवर आपला हाताचा दाब जो आहे, प्रेस जो आहे, तो कमी करायचा आहे. अलगद हा चालवायचा आहे, कारण की फिकट आपल्याला छटा बनवायची आहे, त्यामुळे हा फिकट चालवायचा आहे. या पद्धतीने आता त्यावर मी पांढरा ऑइल पेस्टल फिरवतोय. या पद्धतीने आता याचं जे मिक्सिंग आहे असं बोटाने तुम्ही करू शकता. या पद्धतीने तुम्हाला जर यापेक्षा लाईट कलर बनवायचा असेल तर हा जो व्हाईट तेलकडू आहे, याला मराठीमध्ये तेलकडू म्हणतात, ऑइल पेस्टल, तो अधिक चालवायचा, यावर जास्त चालवायचा. या पद्धतीने तुम्ही जर टिश्यू पेपर घेतला असा आणि टिश्यू पेपरने या पद्धतीने मिक्सिंग केलं तरी चालेल, किंवा सुती कापड घेतलं आणि या पद्धतीने मिक्सिंग केलं तरी चालेल. त्यानंतर हा जो इयरबड आहे त्याने मिक्सिंग केलं तरी चालेल. पण छोट्या पार्टमध्ये तुम्हाला याचा चांगला उपयोग होणार आहे. जिथे एकदम छोटा पार्ट आहे, आपलं बोट, हाताचं बोट बसणार नाही, अशा ठिकाणी हे इयरबड आपण वापरायचे आहेत. आता ही लाईट रंगछटा आपण बनवली. आता मध्यम. शक्यतो जो ऑइल पेस्टल आहे तो एक सारखा घासा, त्यावरचा दाब जो आहे तो एक सारखा द्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपण हा मध्यम छटेचा रंग देऊन घेतलाय. विद्यार्थी मित्रांनो, ऑइल पेस्टल ज्यावेळेस तुम्ही वापरताय त्यावेळेस या प्रकारच्या ग्लास मार्किंग पेन्सिलचा इथे तुम्हाला उपयोग करता येईल. तर याला पॉइंट कमी आहे, याला पॉइंट जास्त आहे, तर मग अशा ठिकाणी तुम्हाला या ग्लास मार्किंग पेन्सिल वापरता येतील. यामध्ये तुम्हाला व्हाईट, रेड, ब्ल्यू, ग्रीन, ब्लॅक आणि येलो अशा 6 सेटमध्येच या पेन्सिल अवेलेबल आहेत. याचा उपयोग पुढे कसा करता येईल म्हणजेच मेमरी ड्रॉइंग मध्ये, स्टील लाईफ, ऑब्जेक्ट ड्रॉइंग मध्ये, ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. जेथे छोटे पार्ट आहेत, हा तेलखडू जिथे तुम्हाला रंगवायला कठीण जाईल, अवघड जाईल, त्या ठिकाणी या पेन्सिल तुम्ही कशा वापरायच्या ते मी शेवटी सांगणार आहे. आता आपण यातली डार्क छटा बनवूया. तर आपल्याला इथे याला डार्क करायला यावर थोडा काळा चालवायचा. ब्लॅक ऑइल पेस्टल एकदम अलगदपणे चालवा. जास्त जर चालवला तर जास्त डार्क होईल, त्यामुळे एकदम अलगदपणे चालवा. त्यावर पुन्हा हा ग्रीन ऑइल पेस्टल मी फिरवतोय आणि त्याचं मिक्सिंग करतोय. या पद्धतीने आपल्याला फिकट, मध्यम आणि गडद रंगछटा मिळालेल्या आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या एपिसोड मध्ये आपण वॉटर कलर फिकट केला पहा. वॉटर कलरच्या फिकट, मध्यम, गडद छटा तयार केल्या. त्याचबरोबर पोस्टर कलरच्या फिकट, मध्यम, गडद रंगछटा तयार केल्या. तिथे आपण रंग चेंज केले होते. तुमचा इथे रंग जरी चेंज झाला, समजा ब्ल्यू कलर झाला, ब्ल्यू कलर समजा तुम्ही ब्ल्यू रेड कलर घेतला, तर बाकीची जी पद्धत आहे कामाची ती सेम असणार आहे. म्हणजे मिक्सिंगसाठी तुम्हाला व्हाईट घ्यायचा आहे, डार्क करण्यासाठी ब्लॅक घ्यायचा आहे, या पद्धतीने. आता हा कलर आणि हा कलर आपल्याला इथे द्यायचे आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, या क्यूबवर या बाजूने प्रकाश योजना झालेली आहे. तर मग लाईट कलर कुठे येणार आहे, तर या बाजूला येणार आहे. ते आपण हा 1 नंबरचा जो लाईट कलर आहे तो इथे देणार आहोत. त्यावर व्हाईट फिरवायचं आहे. या पद्धतीने त्याला व्यवस्थित असं मिक्सिंग करून घ्या. आता ही साइड जी आहे तिथे मिडल टोन येणार आहे, मध्यम रंगछटीचा टोन येणार आहे. कलर माध्यम तुम्ही कुठलंही घेतलं तरी लाईट आणि शेडची जी पद्धत आहे ती हीच असणार आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या कॉर्नरला तुम्हाला ही पेन्सिल इथे अशी वापरायची आहे. म्हणजे जिथे एकदम असे छोटे पार्ट आहेत, फिनिशिंग करण्यासाठी या पेन्सिलचा उपयोग करायचा आहे. तर मिक्सिंग करायचं आहे व्हाईट कलरने. व्हाईट कलर एकदम थोडा चालवायचा आहे. या पद्धतीने इथे असे इयरबड वापरा मिक्सिंगला. ही मध्यम छटा, आता गडद छटा. आता त्यावर आपल्याला ब्लॅक फिरवायचा. त्यावर पुन्हा ग्रीन फिरवायचा. याला व्यवस्थित मिक्सिंग करून घ्या. या पद्धतीने पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे लाईट
इथे मिडल आणि इथे डार्क, त्यामुळे हा जो ठोकळा आहे तो असा भरीव आणि 3 डायमेन्शनल असं वाटायला लागलाय. आता एखादा जर गोल घन असेल, गोल बॉल असेल, तर त्याला कसं कलर करता येईल ते एकदा आपण पाहूया. यावर देखील या बाजूने प्रकाश पडलेला आहे. तर मग त्यातला जो हायलाइट्स आहे तो असा पडणार आहे. त्याची मी जागा फिक्स केलेली आहे आणि आता बरोबर बाजूने तो व्हाईट तसा सोडायचा आपल्याला. नाही सोडला तरी चालेल, नंतर व्हाईट कलर नाही आपण पहा इकडे जी मध्यम छटा आहे ती लगेच मी काय केली देऊन घेतली. आता पहा या पेन्सिलचा उपयोग कसा होतोय पहा. ही जी बॉर्डर आहे त्याला फिनिशिंग देण्यासाठी याचा उपयोग होईल. यामध्ये व्हाईट पेन्सिल पण मिळते, ब्लॅक मिळते. आता हा जो व्हाईट आहे तो जी फिकट रंग छटा आहे त्या बाजूने फिरवायचा आणि इथे एकदम कमी फिरवायचं, मिक्सिंग करून घ्यायचं आहे. याच्या कडेने जास्त फिरवायचं आहे, डार्क लाईट करायचं आहे. आता इथे पुन्हा तो हिरवा रंग मी देतोय. याला तुम्हाला नकळत अशी जर आउटलाईन करायची असेल तर पेन्सिलचा खूप छान पद्धतीने उपयोग होतो. कुठलंही माध्यम तुम्ही वापरा, तुम्ही जोपर्यंत त्यामध्ये प्रॅक्टिस करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला ते माध्यम चांगल्या प्रकारे अवगत होणार नाही. त्यामुळे प्रॅक्टिसला पर्याय नाही. प्रॅक्टिस करा. सर्व माध्यम चांगले असतात. सगळ्या माध्यमामध्ये तुम्ही काम करा, कुठल्याही माध्यमामध्ये काम करा, तुमचे मार्क कमी होणार नाहीत. जर काम दर्जेदार असेल, वर्क चांगल्या क्वालिटीचं असेल तर मार्क तुमचे कमी होणार नाही. आता यावर थोडी याची बर्स असली पहा, त्याला आता झटकून घेऊया आपण. पहा या पद्धतीने आपण याला कलर केलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, याची जर आपल्याला पडछाया दाखवायची असेल, सावली, तर त्यासाठी मी ब्लॅक कलर घेतलाय. आणि त्यावर व्हाईट ऑइल पेस्टलने मिक्सिंग करतोय. हा ऑइल पेस्टल ग्रीन कलरने भरलाय पहा. तर ज्यावेळेस आपल्याला ग्रीन कलरची आवश्यकता नाही की आपण वेगळे कलर मध्ये काम करतो, त्यावेळेस हा खडू असा कपड्याने क्लीन करायचा आहे या पद्धतीने आणि मग चालवायचा आहे. एकदम जवळ, वस्तूच्या एकदम पायथ्याशी जवळ डार्क कलर करायचे आहेत. मिक्सिंग देखील करायचं. या पद्धतीने हे रंगकाम करण्याची पद्धत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, वस्तुचित्रामध्ये आणि स्थिर चित्रामध्ये हे पहा, तिथे मी ऑइल पेस्टल वापरलेत पहा. ऑइल पेस्टलने देखील किती हुबेहूब काम होऊ शकतं हा याचा उत्तम नमुना आहे. हे ज्या पेन्सिल्स आहेत, ही जी फायनल फिनिशिंग आहे, आउटलाईन, त्यातले बारकावे आपल्याला दाखवायचे, तिथे या पेन्सिलचा उपयोग होणार आहे. त्यासाठी हे पेन्सिल्स वापरा. त्याची किंमत एकदम कमी आहे. तसे पाहिलं तर ही पेन्सिल 6 रुपयाला मिळते. काही स्टोअरमध्ये तुम्हाला 10 रुपयाला पण मिळेल. अप्सरा कंपनीचे आहे, ग्लास मार्किंग, ब्ल्यू कलर. कमी कलरमध्ये सेट्स आहे, त्याचे 6च कलर आहेत. त्यानंतर पहा, ऑइल पेस्टल मधीलच हे काम आहे. ऑइल पेस्टल वापरलेत. इथे मी ब्लॅक
काय केली, आउटलाईन केली पण त्याला असं इयरबडने मर्ज करतोय. याचे सगळे व्हिडिओ चॅनलवर आहेत, तुम्हाला त्याचा डिटेल स्टडी व्हिडिओ पाहून करता येईल. पाहता इथे विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर इथे काही ऑब्जेक्ट ड्रॉइंग वस्तुचित्र ऑइल पेस्टल मध्ये मी रंगवलेली आहेत. याचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. पहा किती सुंदरपणे या ऑइल पेस्टलने आपण रंगकाम करू शकतो. इथे फिकट रंग, इथे मध्यम आणि इकडे डार्क, अशा पद्धतीने. आता हे स्टील लाईफ जे इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेसाठी येत असतं, हे देखील मी त्या ऑइल पेस्टल मध्येच केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचबरोबर आपण मेमरी ड्रॉइंग देखील, स्मरणचित्र देखील ऑइल पेस्टल मध्ये झटपट असं रंगवू शकतो. तो एक उत्तम पर्याय आहे. त्यानंतर हे देखील वर्क ऑइल पेस्टल मधील आहे. ग्लास मार्किंग पेन्सिलने तुम्हाला याला आउटलाईन करण्यासाठी मदत होणार आहे. हे सर्व चित्र जे आहेत त्याचं रेखाटन आणि रंगकामाचे व्हिडिओ चॅनलवर अवेलेबल आहेत. हे सगळं काम ऑइल पेस्टल मधील, म्हणजे ऑइल पेस्टल मध्ये देखील तुम्ही जर सराव केला तर अशा प्रकारचं रंगकाम करू शकाल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या एपिसोड मध्ये ऑइल पेस्टलला फिकट, मध्यम आणि डार्क सेट मध्ये कसं तयार करायचंय, ह्या सेट्स कशा तयार करायच्या ते शिकलो. त्याचबरोबर ह्या सेट्स देऊन चित्रामध्ये 3D इफेक्ट कसा आणायचा आहे ते इथे शिकलोय. इथे एक आपण क्यूब पाहिला रंगवून आणि इथे गोल घन पाहिलं रंगवून. अशा प्रकारे आपण आज या ऑइल पेस्टलची जी बेसिक माहिती आहे ते इथे पाहिलेली आहे. ऑइल पेस्टल वापरून पहा, ते जर माध्यम आपल्याला चांगलं वाटलं तर नक्की त्याचा वापर करा. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.